I am having car. What? 90% स्टुडंट्स आर डुईंग दीज मिस्टेक्स कारण की आय एम हॅव्हिंग कार हे कधीच होत नसतं. हॅव्हिंगचा अर्थ होतो एकतर ईट, ड्रिंक किंवा टेक. मग ह्याच्या बदल्यात काय वापरायचं बरं? माझ्याजवळ कार आहे, याला म्हणतो आय हॅव अ कार. माझ्याजवळ खूप पैसे आहेत, आय हॅव अ लॉट ऑफ मनी. आमच्याजवळ खूप नॉलेज आहे, वी हॅव अ लॉट ऑफ नॉलेज. आता जर का आपल्याला असं म्हणायचं असेल की मी जेवण जेवत आहे, तर त्याला काय म्हणणार? आय एम इटिंग फूड. That is also correct. And I am having food. That is also correct. To avoid these common mistakes, Follow Eagle.